ओम श्री लक्ष्मी वेंकटेशाय नम. ओम श्री गुरुभ्यो नम. सक्टांगी नमस्कारू. आम अंचिगम्मल देवळा ट्रस्टी अड्वोकेट राम नारायण. तुमका कळता काशी मठाधिपती श्रीमद संयमिंद तीर्थ स्वामी आले क्रोधिनाम संवत्सराचे वसंतोत्सव अंग अंचिगम्मल देवळा चमकता. ये केरला आसुगुनुई भारगाम आसुगुनुई जायते शिष्यगण अंग ये वसंतोत्सव भाव घेवच्या जानू अंग देवळा कडेन पंपता सई. आम्ही सगळ शिक्षगणांक भक्तजनांक जाम कायलेले सगळ संविधानम अंग एर्पाट केले नस रब्बू जाल्यारी खाणुद्दा जाल्यारी सगळ संविधानम अंग केले नस. तशीची तुमकां कळता स्वामी आलो ये दिग्विजय May 11th अंगा संबंध जाताच तेग बेसल तयारी तर आम्ही एर्पाट जाना सेई चांग वर्णशबळन जान आसिल्ले एक आ गोष्ट दिग्विजया भाग जान आम्ही अंग आसूत्रण करताई. ये तनद केरला स्टाईल आयर आसिल्ले जायते टॅब्लो तशी पंचवाद्यम तशीची कावडी आटम तशी जायते कलारूपങ്ങൾ ये दिग्विजया भाग जान आम्ही असताने स्वामी आले रथा मुक्कार जानू ते सर्व ते संदर्भारी सर्व काशी मठाचे शिष्यवृंदान अंचिगम्मल गावा एम कामोंत आम्ही विनंती करताई. सक्टांगे अंग रब्बुगे तशी जी सगळं सौकर्य अंग आम्ही एर्पाट करताय असेही तवळी तुम्ही ये असुलभ संदर्भम ते म्हळ्यारी स्वामी दिग्विजया यात्रा करता नाल्या ते दिग्विजय करता मंगलारी दंडू समेत स्वामी यात्रा करताई दिग्विजयाक ते समय स्वामी आले सुगुनू दंड आसिल्ले ते स्वामी आले करगमला सुगुनू आम्ही प्रसाद काणगे म्हळ्यारी एक जन्मपुण्यम सांगताय एक आयुष्य आमकां मेळचे വളരെ रेयर ओकेशन तवळी हांव सक्ताली विनंती करता सगळं गांवकाराली परगांवकाराई सक्ताली विनंती करती ती म्हळ्यारी ये आमगेल देवळा कडे 37 years जान तैशेक वसंतोत्सव येता आजमुहूर्तम 1986 श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी आले गेले 60th बर्थडे प्रमाणिच चातुर्मासी वसंतोत्सव एक सनी अंगा एक सीक्वेन्स अंगा चमकिल्ले 86 आंदू तेजानू आत्ता वसंतोत्सव आमकां मेळ्ळा. तशी एक चांग उत्सव एक अंतरिक्ष अंचिगम्मल देवळा कडे अशी चांग एक वायब्रेशन पॉझिटिव्ह वायब्रेशन असं त्यावेळी तुम्ही सक्तानी भाग बाकजा आमकां प्रत्येक ये दिग्विजयाक भाग घेम का म्हणून अभ्यर्थन करता. तशी हरिगुरु कृपा कटाक्ष पार्थिभूत जामकां अभ्यर्थन करून रब्बेता. नमस्कार.